माफीची घोषणा केल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांची यादी जाहीर तर केली, पण याच्यामध्ये मुंबईतले 813 शेतकरी असल्याचंही सरकारने म्हटलं होतं. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात असतानाच आता एक आणखी धक्कादायक बाब उघड झालेली आहे. या शेतकऱ्यांची यादी सरकारकडे नसल्याचं धक्कादायक माहिती अधिकारातून उघड झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत मुंबई शहर आणि उपनगरात कर्जमाफी झालेल्या शेतकऱ्यांची नावांसह यादी माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांनी सरकारकडे मागितली होती. त्यावर ही माहिती शासन स्तरावरील अभिलेखात उपलब्ध नाही तर संबंधित बँकांकडे उपलब्ध आहे अशी माहिती सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभागाकडून देण्यात आलेली आहे. मुंबईतल्या 694 शेतकऱ्यांकडे 45.4 कोटी तर उपनगरातील 119 शेतकऱ्यांकडे 12 लाखांचं कर्ज असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. आणि विशेष म्हणजे मुंबईत 813 शेतकरी असल्याची आकडेवारी जाहीर झाल्यावर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आश्चर्य व्यक्त केलं होतं. पण आता या शेतकऱ्यांची नावांची यादी सरकारकडे उपलब्ध नाही ही धक्कादायक बाब उघड झालेली आहे.